कुरकुरीत असा मक्याच्या पोह्यांचा चिवडा आपण बनवणार आहोत. दिवाळीचं फराळ म्हटलं का चिवडे आलेच, त्यात मक्याच्या पोह्यांचा चिवडा, त्याचबरोबर पातळ पोह्यांचा चिवडा आहे किंवा भाजलेले पोहे आहेत. तर दिवाळीच्या फराळामध्ये हमखास चिवडा हा असतोच. तर पदार्थ भरपूर बनवायचे असतात, त्याच्यामुळे कमी वेळामध्ये पटकन होणारा चिवडा आपण बनवणार आहोत. हा जो चिवडा आहे पटकन होतो, कुरकुरीत होतो, त्याचबरोबर चटपटीत गोड बनवायचं असेल तर आपल्या आवडीप्रमाणे आपण बनवू शकतो. आणि इतर वेळी जरी बनवायचं म्हटलं तरी तो सर्वांना नक्कीच आवडेल. तर एकदम कमी साहित्यात बनणारा पोह्यांचा चिवडा बनवायला सुरुवात करूया. त्याआधी अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चिवड्यासाठी मक्याचे पोहे लागणार आहेत, तर हे 1/2 किलो घेतलेले आहेत आणि मी हे चाळून घेतलेले आहे. काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल यासाठी चाळून घेतलेले आहे. आणि त्यानंतर मी एका साईडला इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आणि यास तळण्यासाठी मी लोखंडाची कढई वापरलेली आहे. मला लोखंडाची भांडी जी आहे जेवणासाठी वापरायला आवडतात, त्यामुळे शक्य होईल तेव्हा ती मी वापरत असते. तर ते इथं तेल गरम झालेलं आहे. तर थोडे थोडे करून आपण हे पोहे जे आहेत हे तळून घेणार आहोत. हे तळायला फार वेळ लागत नाही, पटकन असे तळले जातात. इथे पाहू शकता किती छान हे फुललेले आहेत आणि अतिशय पटकन हे तळून तयार होतात. तर आपण हे तळलेले आहेत ते हे काढून घेऊया. हे पोहे दिसायला जरी थोडे वाटत असले तरी हे तळल्याच्या नंतर डबलपेक्षा जास्त होतात. इथे पाहू शकता. त्याच्यामुळे चिवडा 1/2 किलोचं जरी असतं, केल्याच्या नंतर हा खूप केल्यासारखा वाटतो. तळायला देखील किती पटकन होतं हे पाहिलेलं आहे. तर याच पद्धतीने आपण राहिलेला चिवडा देखील सगळा तळून घेणार आहोत. चिवडा तळून झालेला आहे, तर यानंतर यामध्ये लागणारं बाकीचं साहित्य जे आहे ते आपण लगेचच तळून घेणार आहोत. तर अर्धी वाटी मी इथे भाजकी डाळ घेतलेली आहे, तर ही आपण तळून घेऊया. तर क्वांटिटी जी आहे डाळीची ती आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे ही डाळ जी आहे कुरकुरीत होतपर्यंत आपण तळून घ्यायची आहे. प्रत्येक पदार्थ जो आहे तळण्याचा सेपरेट तळून घेतला तो छान असा तळला जातो. त्याच्यामुळे मी सगळे पदार्थ एकत्र न तळता सेपरेट करून तळून घेत आहे. तर डाळ छान अशी कुरकुरीत होतपर्यंत आपण ही तळून घेणार आहोत. डाळ छान अशी तरंगलेली आहे, वरतीचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. तर ही तळून झालेली आहेत, आता आपण ही काढून घेऊया. त्यानंतर तळणार आहोत शेंगदाणे. 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे जे आहेत ते कुरकुरीत असे झाले की मुलांना खायला देखील खूप आवडतात, त्याच्यामुळे थोडेसे जास्त मी इथे टाकलेले आहेत. तर हे चांगले कुरकुरीत होतपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गॅस मी इथं मीडियम टू लो फ्लेमवर ठेवलेला आहे, त्यामुळे शेंगदाणे जे आहेत आतून छान असे तळले जातात आणि खाताना एकदम कुरकुरीत असे लागतात. तर शेंगदाणे तळताना ते खूप कलर त्याचा डार्क येतपर्यंत देखील आपल्याला तळून घ्यायचे नाही आहे, नाहीतर खाताना ते कडवट देखील होईल. आता हे तळून झालेलं आहे व्यवस्थित, तर मी हे काढून घेत आहे. त्यानंतर खोबऱ्याचे एकदम पातळ केलेले काप मी तळून घेत आहे. गॅस जो आहे मी एकदम मंद गॅसवर ठेवलेला आहे, कारण खोबरं जे आहे एकदम पातळ कापलेलं आहे, त्यामुळे ते पटकन तळलं जाईल. पातळ कापल्यामुळे काय होतं, चावायला ते एकदम इझी जातं. इथे याचा कलर चेंज झालेला आहे, हलकासा गोल्डन कलर यायला लागला की काढून घ्यायचा आहे. थंड होतपर्यंत ते अजून त्याचा कलर छान चढला जातो, त्याच्यामुळे आता मी इथे काढून घेत आहे. सगळं साहित्य तळून झाल्याच्या नंतर आपण फोडणीसाठी तयारी करूया. इथे 1 चमचा तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं टाकत आहे, 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी आणि जिरं छान तडतडून द्यायचं आहे. आणि त्यानंतर टाकत आहे मी हिरव्या मिरच्या, 4 ते 5 बारीक कापलेल्या मिरच्या मी इथे टाकलेल्या आहेत. छान अशी फोडणी आपण ही मिक्स करून घेऊया. त्यानंतर भरपूर अशी कढीपत्त्याची पानं घालायची आहे. कढीपत्त्याचा सुगंध जो आहे खूप छान येतो चिवड्यामध्ये. तर हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. याआधी पोह्यांचा चिवडा देखील केलेला आहे. मी चिवड्यामध्ये नेहमी कढीपत्ता जो आहे असा फोडणीमध्येच टाकत असते. चिवड्याची जी टेस्ट आहे ती खूप छान येते. हे व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये सुके मसाले टाकूया. तर मी इथं 1 पाव चमचा हळद टाकलेली आहे. गॅस लो फ्लेमवर ठेवलेला आहे, जेणेकरून मसाले जे आहेत ते जळणार नाही. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट टाकलेलं आहे. तिखटाचं प्रमाण जे आहे ते आपण कमी जास्त करू शकतो. त्यानंतर टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. आता सगळे सुके मसाले फोडणीमध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हलकेसे हे तेलावर छान परतले देखील जातील. हे सगळं व्यवस्थित परतून झाल्याच्या नंतर आपण तळून घेतलेलं सगळं साहित्य पुन्हा ह्या कढईमध्ये टाकणार आहोत आणि मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत.
तर तळलेलं सगळं साहित्य आणि मसाला जो आहे व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मनुके. हे देखील मिक्स करून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला काजू जर टाकायचे असेल तर तेही तुम्ही तळून टाकू शकता, किंवा अजून वेगळं कुठलं ड्रायफ्रूट टाकायचं असेल तर तेही टाकू शकता. तर हे फोडणीचं साहित्य बघू शकता किती छान दिसत आहे. आणि पोहे देखील आपले तळून तयार आहे. तर आता नेक्स्ट स्टेप की ह्या तळलेल्या पोह्यामध्ये आपण जे तळून घेतलेलं तळण्याचं साहित्य जे आहे ते आपण सगळं मिक्स करणार आहोत. ह्या पॅनला राहिलेला मसाला देखील आपण ह्या पोह्यांवर ओतणार आहोत. त्याचप्रमाणे आपण हा पोह्यांचा चिवडा जो आहे तो गोड बनवत आहोत. त्याच्यामुळे मी इथं 2 चमचे बारीक पिठी साखर जी आहे ती वरून लगेच मसाल्यांवर टाकत आहे. गोडाचं प्रमाण किती हवं आहे हे आपल्या अंदाजानुसार ठरवू शकता. त्यानंतर मी इथं 1 चमचा काळं मीठ टाकलेलं आहे. आणि चटपटा टेस्ट हवी असेल तर चाट मसाला किंवा आमचूर पावडर देखील आपण इथे टाकू शकतो. तर आपण सगळं आता हे साहित्य मिक्स करून घेऊया. तर या पद्धतीने मिक्स करण्यासाठी मी आधी या पद्धतीने हे सगळं असं टॉस करून घेणार आहे. त्यामुळे मसाला पिठी साखर जी आहे व्यवस्थित मक्याच्या पोह्यांना लागली जाते. इथे पाहू शकता कलर जो आहे मक्याच्या पोह्यांचा टॉस केल्यामुळे थोडासा चेंज झालेला आहे. जिथे जिथे हा मसाला लागेल तसा पोह्यांचा कलर जो आहे तो चेंज होईल. टॉस केल्याच्या नंतर हळूहळू हाताने किंवा चमच्याने वगैरे आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो हातांचा किंवा टॉस करून जर मिक्स केलं तर सगळा मसाला जो आहे पोह्यांना व्यवस्थित लागला जातो. याच्यामध्ये साखरेमुळे चव जी आहे ती खूप छान येते. त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण जर कमी वाटत असेल तर आपण वरून ॲड करू शकतो. कलर इथे पाहू शकता किती छान आलेला आहे. तळलेल्या साहित्यामध्ये खोबरं जे आहे त्याला व्यवस्थित असं साखर जर लागली तर चव जी आहे खाताना खूप मस्त लागते. खोबऱ्याच्या स्लाईस मी स्लायसरवर केलेले आहे, त्याच्यामुळे त्या एकसारखे आणि अतिशय पातळ झालेले आहेत. आणि इथे तळल्याच्या नंतर देखील त्या एकदम कुरकुरीत अशा झालेले आहे. अगदी वयस्कर माणूस जरी असतो तरी ते इझिली ते खोबरं खाऊ शकेल हाच विचार करून तेवढ्या पातळ असं कापलेलं आहे. तर एकदम कुरकुरीत असा चिवडा आपला तयार झालेला आहे. इथे आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल. तर बनवायला एकदम सोपं आहे. कुरकुरीत झालेले पोहे, त्यात खमंग असे भाजलेलं तळणीचं साहित्य, स्पेशली खोबरं आहे, शेंगदाणे आहे. मुलांना हे वेचून खायला तर नक्कीच आवडेल आणि चिवडा देखील नक्कीच आवडेल. तर या दिवाळीला नक्की या पद्धतीने चिवडा करून पहा, किंवा इतर वेळी दिवाळी सोडून जरी बाहेरचं विकत आणण्यापेक्षा बनवायला एकदम सोपा असलेला चिवडा आपण हा घरी करू शकतो. तर हा चिवडा जर केला तर कसा झाला आहे हे नक्की कमेंट करून कळवा. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर न विसरता रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी केटी किचन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.